आहे त्याच्या नावावरने आजच्या दिवसाची महत्त्व पटलेली आहे की बळीराजा हा दान धर्म करणारा होता आणि आपण सर्वजण गायीप्रती मोठ्या संख्येनं आपण दान धर्म करायला पाहिजे, गायीची सेवा करायला पाहिजे, गायीचं संवर्धन केलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे गायीचं रक्षण केलं पाहिजे। ह्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या गायी आहेत, यांचं रक्षण करणं आज काळाची गरज आहे, त्याच्यासाठी यांचं पूजन करायचं। त्याचप्रमाणे या गायींना जो चारा प्राप्त होतो त्याच्यासाठी तो गोवर्धन पर्वतावर उत्पाद होतो, आजच्या दिवशी गोवर्धन पर्वताचं पण पूजन केलं जातं। पाडव्याक गावागावांनी राखण्याचो धेंडलो जाता। घुमटी घेऊन राखण्याचे धेंडले पारंपरिक पदा म्हणीत दारादारांनी घरा आंगणांनी धेंडलो खेळतात। घराघरातल्यान राखण्याक देणग्यो गांवांनी आम्ही घुमटी घेऊन देवाची श्रीकृष्णाची घेऊन आम्ही ती दारांनी भोंवतात। प्रत्येकाच्या दारांनी भोंवप आणि मागीर जे कितें आमकां देवाक निवेद दितात ते आमी मागीर सांजचे तिरसांजचे पावणेर काडटा। हो कितली वर्सांची ती परंपरा आमगेली देडल्याची। अजून पर्यंत आमचो देडलो असोच आमी 4 वाड्यार आसा, आमी 4 वाड्यान देडल्याक असो इतलो उत्सव करता तो आनी खंयच म्हाका दिसता गोंयांक जायनासतलो। तुळशी कडेन गोठ करतात। गोठ म्हणल्यार ते गोरूंक आतां मेळना पळोवपाक, ते कारेट तोपून ते गोठ बी करतात, चूल बी करतात, ती परंपरा करतात। तेंचो राखणो म्हणल्यार कृष्ण देव, कृष्ण तांकां राखता हें म्हत्व ते पटोवन दितात म्हणून कृष्णाचो देडलो घेवन भोंवतात। अरे देडलो रे देडल्या पावस येयलो।